देवा आज तू मनाने बसवला आज किती वर्षात तुझे आज सेवा करतो आणि हे लोक तुझे दर्शनासाठी येते का त्याची कामना पूर्ण कर यश लाभ कर त्यांना धन्यवाद बरं इच्छा त्यांच्या कुटुंबात सुख शांती घ्यावी घ्यावी तुझी आज किती वर्षात आज या स्थळा तुझ्या आकर्षण झालेलं आहे आणि आज तुझ्या दर्शनाला लोक खूप येतात आज तुझे दर्शन आज सकाळपासून किती रोज येईल किती गेले मला तुला खबर आहे कोणा संतती नसली ती संतती प्राप्त झाली 4-5 रात येईल लहान मुलांना घेऊन कारण पूर्व जिल्हे वचन घेऊन त्यांची शिखर केले आणि ते मुलांना घेऊन लहान मुलग्यांना घेऊन त्यांच्यानी किल्ले ते खूपशे जिल्ह्याले हा तसे कोण कोण का भावना त्यांच्या हा ते कामना पूर्ण कर यशलाभ कर धन्यवादाकडे गाडीवाडाकडे सगळं सांभाळ कर
कोण कोण या लोकांचा हक्कात चालली बाबा तुमका बोलतलो एका साकाम आणि वरण मिळतो काय तुमच्या पाता आणि वर काय तो एका साकाच्या बोलल्या होता जगाचो चोर न्हय हांव वाटेचो वाटसूर पूण तो पूण तुवें वाटेचो वाटसूर आनी पूण जावन जाशी जाल्यार तुवें गोंय रे कशें चलयशी तुवें सगळे लोकांचे खायल्यान वयले कामून दवरशी छान विचार आनी कासार झाली रे कोणी धबरान आनी तिबरात फार हा बाबा म्हाज्या हवय तेका तूं धबरात आनी तिबरात फार जायच्या आदी वतन बसतलो बंदोच्या भागार आणि जागर वाचून म्हणून पळयतलो आणि एकूच पद म्हणून माझ्या जिवाची कशी करतलो येस्ते साचे बसते साव तुमका विनोद करता